सेतु अभ्यास 2023 विषय मराठी इयत्ता 9वी उत्तर चाचणी। प्रश्न क्रमांक 1, खालील उतारा वाचा व त्यावर आधारित दिलेल्या कृती सोडव। त्यामध्ये अ, वरील उताऱ्याच्या आधारे सूचनेनुसार कृती कर। त्यामध्ये क्रमांक 1, आकृती पूर्ण करा। पुस्तकांची वैशिष्ट्य, पुस्तक वाचल्यामुळे ज्ञानात भर पडते, पुस्तक वाचल्याने आपले जनरल नॉलेज वाढते। क्रमांक 2, पुस्तकांना लेखकाने दिलेली उपमा। मित्र आ, थोरा मोठ्यांची चरित्रे आणि विनोदी कथा वाचताना तुझ्या मनावर होणारे परिणाम। विनोदी कथेमुळे भन्नाट आणि गमतीदार लोकांच्या विश्वात आपण हरवून जातो। चरित्र वाचताना प्रतिकूल परिस्थिती आणि थोरा मोठ्यांचे कार्य आपल्याला अंतर्मुख बनवते। ई, स्वमत कृती। त्यामध्ये क्रमांक 1, पुस्तकांशी मैत्री करण्याचे फायदे तुझ्या शब्दांमध्ये लिही। उत्तर, पुस्तके निस्वार्थी मित्र असतात, त्यांच्याशी मैत्री केल्यास अनेक फायदे होतात। हे मित्र आपली साथ कधी सोडत नाही, आपल्या अस्तित्वाने ते सर्वांचाच एकटेपणा दूर करतात। त्यांना आपल्याकडून काही मिळवण्याची अपेक्षा नसते, ती फक्त स्वतःजवळील ज्ञान देत राहतात। जगभरातल्या प्रचंड माहितीचा खजिना आपल्यासमोर खुला करून देतात। चांगले विचार, मूल्य, संस्कार वाचकांना पुरवतात। आयुष्याला योग्य दिशा देण्याचे काम करतात। ही पुस्तके आपले अनुभव विश्व संपन्न करतात, आपल्याला माणूस म्हणून समृद्ध करतात। विचारांना, लेखनाला चालना मिळते, आनंद मिळतो, म्हणूनच वाचकाला आयुष्यभर भरभरून देणारी पुस्तके ही उत्तम मित्र असतात। प्रश्न क्रमांक 2, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती कर। त्यामध्ये अ, खालील आकृतीबंध पूर्ण कर। कोकणची वैशिष्ट्य, खाडीच्या किनाऱ्यावर हिरवी गर्द झाडी व उंच उंच माडा आहेत। कोकणातली माणसे शहाळ्यासारखी गोड व साधी भुळी आहेत। भगव्या रंगाच्या आबोलीच्या फुलांचा ताटवा सर्वत्र फुललेला दिसतो। कोकणच्या खाडीच्या पाण्याचा रंग निळा आहे। आ, खालील चौकटी पूर्ण कर। क्रमांक 1, गोमूचे माहेर कोकण। कोकणची माणसं साधी भुळी। ई, खालील ओळींचा तुला समजलेला अर्थ लिही। क्रमांक 1, झनी धरणीला गलबत टेकवा। उत्तर, गोमू कोकणात माहेरला हुडीत बसून येत आहे। तिला माहेरची खूप ओढ आहे। माहेराला जायला तिचे मन आतुर झाले आहे, त्यामुळे हे गलबत पटकन धरणीला टेकावा म्हणजे गोमू माहेरला लवकर जाईल। क्रमांक 2, काळजात त्यांच्या भरली शहाळी। त्याचा समजलेला अर्थ, कोवळ्या नारळाला शहाळे म्हटले जाते। शहाळ्यातील पाणी हे मधुर खोबरे गोड असते, त्याप्रमाणे कोकणातल्या माणसांची मने कोमल व स्वभाव गोड असतो। ई, कवीने वाऱ्याला केलेल्या विनंतीचा अर्थ तुझ्या शब्दात पूर्ण कर। उत्तर, कोकणातल्या होड्यांना दिशा दाखवण्यासाठी शीड बांधावे लागते। होडीला किनाऱ्यावर नेण्यासाठी वाऱ्याची मदत लागते। खाडीवरचा वारा हा अवखळपणे इकडे तिकडे संचार करीत असतो, म्हणून अवखळ वाऱ्याला खोडकरपणा सोडून शिडात शिरण्याची विनंती कवी करत आहे। विभाग 3, भाषाभ्यास। त्यामध्ये प्रश्न क्रमांक 3, अ, खालील ओळींचे गण पाड। क्रमांक 1, फेकी रसाल तरुही मधुगंध पाश, याचे गण आपणा स्क्रीनवरती दिसत आहे, याप्रमाणे आपण पाडायचे आहेत। आ, खालील शब्दांचे सामान्य रूप लिही। क्रमांक 1, लेखकाच्या सामान्य रूप लेखक, सवयींना सामान्य रूप सवय। ई, खालील शब्दांमधील अशुद्ध शब्द ओळखून शुद्ध करून लिही। अशुद्ध शब्द शुद्ध करून लिहायचे आहेत। उत्तर, प्रसिद्ध वैश्विक सांस्कृतिक तीर्थरूप सर्वांगीण विश्वकोश हार्दिक मैत्रीण भाषातज्ञ मुहूर्त अशा प्रकारे हे शब्द जे आहेत तर ते आपण शुद्ध करून लिहायचे आहेत। ई, खालील वाक्यात योग्य ठिकाणी विरामचिन्हांचा उपयोग करून वाक्य पुन्हा लिही। आबब, केवढा मोठा साप हा। ड, खालील शब्द आकार विल्हेनुसार क्रमाने लाव। अजय, अर्णन, आकाश, उपवन, कागद, नयन, पतंग, मनोहर, विश्वास, सरिता।
प्रश्न क्रमांक 4 अ खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडव. पहिली कृती आहे स्पर्धा परीक्षेची पुस्तके विक्री करणाऱ्या दुकानाची जाहिरात तयार करा किंवा तुमच्या शाळेत साजरा झालेल्या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाची बातमी तयार कर. आपण शिक्षक दिनाची बातमी तयार करणार आहोत. शिक्षक दिन उत्साहात साजरा. 6 सप्टेंबर माध्यमिक विद्यालय नाशिक येथे 5 सप्टेंबर दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थी शिक्षकांनी या दिवशी त्यांच्या शिक्षकांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. 5 सप्टेंबर रोजी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला. शालेय गायन गायनाची प्रार्थना गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली आणि त्यानंतर अभिवादन करण्यात आले. त्यानंतर एका विद्यार्थ्यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आयुष्याबद्दल थोडक्यात माहिती सांगितली. उत्सवानंतर विद्यार्थी आपापल्या वर्गात गेले. काही विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका दिवसभर पार पाडली. शेवटी सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन मुख्याध्यापकांनी कौतुक केले. अशा प्रकारे माध्यमिक विद्यालय नाशिकमध्ये अतिशय उत्साहाने शिक्षक दिन साजरा झाला. आ झाडे लावा देश वाचवा खालील मुद्द्यांच्या आधारे तुझे विचार लिही. या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत, त्या आधारे आपले विचार जे आहेत तर ते आपणास लिहायचे आहेत. ते विचार बघा, स्क्रीनवर ते आपणास दिसत आहे.